अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. आणि म्हणून आज या कोकणाच्या भूमीत बोलत असताना ही साहित्यिकांची भूमी, ही सिने कलाकारांची भूमी, क्रीडापटूंची भूमी, माझा आवडता गावस्कर याच पट्ट्यात जन्माला आलेला. या महाराष्ट्राला सोन्यासारखी माणसं देणारी हीच भूमी. त्या भूमीतनं परत एकदा सोनं उगवायचं आहे. त्या भूमीतनं परत एकदा शरद पवारांना आश्वस्त करायचं आहे की साहेब, या वयात तुमच्यावरची वेळ आलेली आहे. ती वेळ कोणाच्याही बापावर. तुम्ही ज्या कर्तृत्ववान पोरांना मोठं केलं, आज तेच तुम्हाला उन्हात पावसात फिरायला लावतायत, परत संघटन बांधायला लावतात. महाराष्ट्र शरद पवारांना फिरू देणार नाही. महाराष्ट्र उभा राहील. आता जमाना बदललाय. एवढ्याच्या मीटिंग नंतर भल्या भल्यांना घाम फुटलाय की शरद पवार उद्या आपल्या मतदारसंघात आले तर काय करायचं. उगवलेला बगीचा चिराग करून जाईल. शरद पवारांचा झंझावात आता थांबवता येणार नाही. त्यांनी इथे घेतलं, इथे तो माणूस ईर्षेने पेटलाय. आणि ती त्यांची ईर्षा जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हात मजबूतीने त्या माणसाच्या मागे उभे करा. एकत्र राहा. जे गेले ते गेले. जास्त काय विचार करायचा, जास्त काय विचार करायचा. पण पुरोगामी महाराष्ट्र जिवंत ठेवायचा असेल, इथल्या जाती धर्मातलं ऐक्य जिवंत ठेवायचं असेल, इथल्या सह्याद्रीची ताकद मजबूत ठेवायची असेल, तर तुम्हाला सगळ्यांना शपथ घ्यावी लागेल की आम्ही आहोत तिथेच आहोत. किंबहुना याच्या दुपटीने करू, पण शरद पवारांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांना कायमचा धडा शिकवू आणि परत एकदा महाराष्ट्र शरद पवारांच्या हातात देऊ. एवढा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे खास करून आलेलो आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.